चटपटीत, झणझणीत आणि चटकदार असं म्हटल्यावर काय डोळ्यासमोर येतो? बरोबर, मिसळ पाव. आता आपण करायला घेऊया. हा आपण एक पॅन घेतलंय, ते थोडंसं गरम होऊ द्या. आपण काय करूया, तेल घेऊया. 3 ते 4 चमचे तेल घ्या तुम्ही. तर थोडंसं तापून द्या. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा राई घालणार आहोत. ती जरा होऊन द्यायची आहे. राई तडतडायला लागली की आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं क्रश घालणार आहोत. तर आपण इकडे 2 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपण घालतो ह्याच्यामध्ये. आपण मीठ आहे ते पटकन घालायचं. जर मीठ घातलं तर कांदा जरासा लगेच शिजतो. थोडंसं परतून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या घरातला मिक्स मसाला 1 ते 1.5 चमचा घालतो. त्याच्यात आपण घालतोय काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि हे व्यवस्थित सगळं शिजवून द्यायचंय. आपण ही मटकी आणि मूग घेतलेले आहेत. आपल्या घरात जे काही पदार्थ असेल ते आपण घालायचे त्याच्यामध्ये आणि थोडंसं परतून घ्यायचंय. आणि मग ह्याच्यात लागेल तेवढं पाणी व्यवस्थित टाकायचं, कारण आपल्याला मटकी आणि मूग आपण जे घेतलेलं आहे ते आपल्याला शिजवून द्यायचं आहे. साधारण 1 ते 2 कप आपण पाणी घातलं ह्याच्यामध्ये आणि छान आपण ते शिजवायचं आहे. छानपैकी त्याला उकळ आली पाहिजे. गॅस मोठाच करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपण आता हे मटकी आणि मूग आहे ते शिजवून द्यायचे. पण इथे मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, जेव्हा आपल्या घरात आई आपल्याला आवडीने मटकीची उसळ किंवा मुगाची उसळ करते, पण ती आपल्याला नको असते, तर अशा वेळेला मग आई काय करते, संध्याकाळचा मेनू करते मिसळपावचा किंवा दुसऱ्या दिवशीचा असतो. ही एक झालाच प्रकार तुमचा मिसळीचा. पण जर तुम्हाला अजूनही त्या मटकीची भाजी नसेल आवडत मुलांना, तुम्ही काय करा, थोडंसं खोबरं आणि कांदा वाटून घ्या आणि त्याचं वाटण त्याला लावा आणि थोडीशी रस्सा भाजी करा. तीही आवडीने मुलं खातात आणि त्याच्यावर मस्तपैकी झणझणीत लसणाच्या पाकळ्याची फोडणी द्यायची. मिसळ तयार आहे का बघूया, म्हणजेच मूग आणि मटकी शिजली आहे का बघूया. तर आपण काय करायचं, एखादा मूग किंवा मटकी घेऊन असं प्रेस करून बघायचं. बघा, पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. प्लेट रेडी आहे आणि आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये छान अशी तरी वगैरे घेऊन आपण ती ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आधी आपण सुकं काढून घेऊया, नंतर त्याच्यावर मस्तपैकी तरी घेऊया. आता ह्याच्यावरती कांदा, लिंबू घेतलेला आहे, तो लिंबू आपण पिळून घेणार आहोत ह्याच्यावरती. थोडीशी कोथिंबीर अगोदर. मिसळ म्हटल्यावरती फरसाणे आलंच, तुम्हाला पाहिजे तसं आवडीने घाला. झणझणीत अशा प्रकारे मिसळ आपली तयार आहे, मुंबईकर मिसळ. आणि अशाच काही तुम्हाला छान छान रेसिपीज माझ्याकडनं करून हव्या असतील तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.